लाखो रुपये खर्चून मोठा डामडौल केलेलं ॲडव्हेंचर पार्क सुरू करावं अशी मागणी महापौरांकडे करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षापासून पासपोर्ट ऑफिस जवळील ॲडव्हेंचर पार्क बंद अवस्थेत आहे. उद्घाटन होऊन 2 वर्ष पूर्ण झाली तरी देखील हे पार्क सुरू झालं नाही. पार्क मध्ये लहान मुलांसाठी खेळण्याचं साहित्य बसवण्यात आलंय, परंतु पार्क सुरू नसल्यानं पार्क मधील खेळणी खराब होत असल्यानं लहान मुलांनी आज महापौर यांच्याकडे येऊन पार्क लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी केल्याचं मुक्ता धाराशिवकरनी यावेळी बोलताना सांगितलंय. माझं नाव मुक्ता धाराशिवकर आहे. तर आज आम्ही पौर आणि आयुक्तांकडे भेटायला आलो की जो पासपोर्ट ऑफिस कडे ॲडव्हेंचर पार्क आता सुरू होत नाही आहे 2 वर्षापासून जेव्हा आम्ही उद्घाटन केलेलं. ते आमची विनंती आहे की ते पार्क लवकर सुरू व्हावं.